हाय माझ्या भावांना बहिणींना, कशा आहात तुम्ही? आशा करते तुम्ही छानच असणार. मी प्रतिभा बारामतीकर. तर आज मी आले मित्रांनो कोर्टामध्ये. आज आपली आहे तारीख. तर तुम्ही म्हणत असताल कसली तारीख? तर तुम्हाला नक्कीच माझ्या जीवनामध्ये काय झालं आहे काय नाही मी तुम्हाला सांगणार आहे. पण नाही का थोडासा वेळ मला पाहिजे. तर आज आपण तारीख होती म्हणून आलो होतो. पेंडिंग तारीख होती आपली 2018ला आपण दावा दिला होता. त्याचं निकालच लागला नाही. 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. मग 2 वर्ष तर असेच गेले. त्याच्यामुळं मग कायच करावं काही कळतच नव्हतं. मग आज तारीख होती तर मग मी आले कोर्टामध्ये. तुम्हाला कोर्टाचा नंतर परिसर दाखवते मित्रांनो. मला थोडंसं काम आहे तेवढं मी काम करते आणि तुम्हाला नंतर परिसर दाखवते. मी आज कोर्टात आले. हे आहे कोर्टांची आपण बाहेरचा परिसर काढू शकतो कोर्टातला, पण आतमध्ये नाही. फार कोर्टामध्ये नाही काढता येत आपल्याला. मी गेटच्या आतमध्ये आहे मित्रांनो. कोर्ट म्हणलं का तारीख पे तारीख. तारीख झाली. आपण आता पुढच्या महिन्यातच येणार आहेत. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर आपण घेतोय ह्या दादांकडून खारमोरे 10 रुपयाचे. हे दादा कायम असतात ना तुम्ही इथं दादा? हे कोर्टाच्या बाहेरचा परिसर आहे.